उघड्या चोचीचा करकोचा, पांढऱ्या मानेचा करकोचा, रंगीत करकोचा, या असा करकोचा आहेत. इकडे चकोर, त्या हा तितर, आपण तितूर म्हणतोस ना गावकडे, त्या तितूर बी ठेवले जाडे. सफेद तितूर, राखी तितूर, काळा तितूर, क्या हो तितूर, म्हणजे तितूर ना दे कितला प्रकार होता. तुम्ही गावकडे फक्त आपण एकच तितूर देखील होते खावाले फक्त अंडा, पण आडे तितूर ना गैरा प्रकार ठेवले. सुगरण, फिंचा, सोनकपाळी पर्णपक्षी, नीलपंखी पर्णपक्षी, बुराडुंगल, लाल छातीचा फुलटोचा, बिगरेचा शिंजीर, पिवळ्या कंठीचा चिमणी, चिमण्यास नवी प्रकार आहेत आडे गैरा. दयाळ, कलचुरी, टिकल्ली मछरिया, नीला लसुनिया, श्यामा, नीलपंखिया, शंकर, निळ्या डोक्याचा कस्तूर. हाऊ दे का मित्र, आहे जे त्या काळा कस्तूर आहे. या आहेत मैनाना प्रकार, कवडी मैना, अब्लिक मैना, पहाडी मैना, जंगली मैना आहे, गुलाबी मैना आहे, आशियाई चमकदारी मैना आहे, साळुंकी आहे, बांगपाडी मैना, कवडा कस्तूर, नारंगी डोक्याचा कस्तूर. या पक्षीचं नाव आहे सातभाई. पिंगड पोटाचा सातभाई, बदामी सातभाई, टिपकीवाला सातभाई, पिवळ्या डोळ्याचा सातभाई, छोटा शुभ्रकंठी बावटट्या, बदामी पोटाचा शिलंदरी, सिलटिपर चिलचिल, या चिलचिल आहेत. मी तर म्हणत नाही इथला पक्षी तुम्ही
सुतार. मित्र सुना टॅक्सीडर्मी काय भानगड आहे सांगू का तुमले. आता जिथलं बी तुम्ही प्राणी पक्षी देखात ना, हां त्या मेलेल्या पशु पक्षी कातडी काढून म्हणजे कातडी आतड्या लोदड्या जास्त त्या बाहेर काढतात. त्यानंतर त्या विशेष सामग्री आणि की भुसा भरतस, लाकडी भुसा, आणि जिवंत पशु पक्ष्यांसारखे जीवन दाखवणे म्हणजे टॅक्सीडर्मी म्हणतात. सो नमस्कार मंडळी, जय खानदेश, जय महाराष्ट्र. आपण सर्वात प्रथम मी तुमले दावा की आता या पक्षी या हुबेहूब तसाच सेम तिकडा प्रयत्न करायला होता. म्हणजे तेव्हा पंख, हाडं तेव्हा ओरिजिनल वापरले आहेत. त्यानंतर तेच त्या पोटमधल्या आतड्या गोदड्या काढीसन तेव्हा भुसा भरले आणि भुसा भरीसन म्हणजे जास्तीत जास्त कसं ओरिजिनल दिसेल ते दावाना प्रयत्न करायला आपले. बघा आपण गावकडे गैर प्राणी पक्षी देखील असतील, पण याही आडे हुबेहूब आपले देखायला भेटणार छत्रपती शिवाजी महाराज वास्तू संग्रहालयमा. जर हाही ब्लॉग तुम्हाला आवडणार असेल मित्र सोनी तर आपल्या खानदेशी भाऊसपर्यंत लोकसपर्यंत शेअर करा ना, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा व्हिडिओला, आणि आवडणार असेल तर कमेंट करा की बाबा आवडणार खरंच व्हिडिओ तुला. छत्रपती शिवाजी महाराज वास्तू संग्रहालय येवा ना कसं छत्रपती शिवाजी महाराज यानी की CSMT रेल्वे स्टेशन मोठं त्यावेळी उतरणार ना जसं पण तर कोली विचारा ना की बाबा गेट ऑफ इंडिया जाणे तडे बाजूलेच बस स्टँड आहे, ते बस स्टँड बी दावस तुमले तडे 6 रुपयानं एक तिकीट भेटेन तुमले. 6 रुपयानं AC बस ती मस्त. 6 रुपयामा तुम्ही आडे छत्रपती शिवाजी महाराजचे वास्तू संग्रहालयाला येऊ शकतास. आणि 150 रुपयामा तुम्ही म्हणजे या टायमिंग आहे 11 ते 6. 150 रुपयामा तुम्ही गैर काय काय देखू शकतास, गैर काय काय शिकायला भेटेन तुमले, 4 गोष्टी शिकायला भेटेन. आणि तसं आता जेव्हा ना खानदेशी भाऊ ते येऊ नाही शकतं साडे की घर राहायसन आपले मुंबईना ज्या कानाकोपरा आहेत ते देऊ शकतील. हो म्हणा प्रयत्न बिना भिंतीची शाळा. परत एकदा यूट्यूब चॅनल परत सांगास की अजून दादा एक कमेंट करा, मी नक्की तडे जावना प्रयत्न करतो. व्हिडिओ आवडणार असेल तर खरंच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, जय खानदेश. I got broads in Atlanta, just to throw me in the family. Credit cards and the scammers, getting no licks in the bank. Legacy.